नमस्कार. आज आपण इयत्ता 9वी विषय गणित 2 त्रिकोण या प्रकरणामधील काही भाग आपण आज अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण एकरूपता म्हणजे काय पाहिलेलं आहे. तर एकरूपता म्हणजे काय किंवा एकरूप आकृत्या म्हणजे काय, तर जेव्हा दोन आकृत्या एकमेकीवर ठेवल्यानंतर तंतोतंत जुळतात तेव्हा त्या आकृत्यांना एकरूप आकृत्या म्हणतात. आपल्याला एकरूप त्रिकोण बघायचे आहेत. म्हणजेच जर दोन त्रिकोण एकमेकावर जर ठेवले आणि जर ते तंतोतंत जुळले तर त्या दोन त्रिकोणांना एकरूप त्रिकोण म्हणतात. जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्यामध्ये तीन कोन आणि तीन बाजू, ह्या एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूशी एकरूप असतात. असे एकूण 6 घटक एकरूप असतात. पण 6च्या 6 घटक एकरूप पाहिजेत असं नाही. जर कोणत्याही ठराविक 3 अटींची पूर्तता झाली तर उरलेल्या 3 अटी आपोआपच एकरूप येतात. आणि ज्या 3 अटींची पूर्तता आपण करत असतो किंवा ज्या 3 अटींची पूर्तता होणं गरजेचं आहे अशा 3 अटींच्या समूहाला काय म्हणतात, कसोटी म्हणतात किंवा टेस्ट म्हणतात. आता आज आपण काही टेस्ट पाहणार आहोत. आपल्याला एकूण 4 कसोटी आहेत. कोबाको कसोटी, बाकोबा कसोटी, बाबाबा कसोटी आणि कर्णभुजा कसोटी. या 4 कसोट्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. पहिली कसोटी आहे कोबाको कसोटी, म्हणजेच ASA टेस्ट. या नावामध्येच आपल्याला समजतं दोन कोनामधली बाजू. म्हणजेच दोन त्रिकोणामध्ये जर एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोनाशी एकरूप असतील आणि त्या दोन कोनांनी समाविष्ट केलेली बाजू जर एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार एकरूप असतात. आकृतीमध्ये दोन त्रिकोण दाखवलेले आहेत, ABC आणि PQR. याच्यामध्ये कोण B कोण Q शी एकरूप आहे, कोण C कोण R शी एकरूप आहे आणि यांच्यामधली समाविष्ट केलेली बाजू BC बाजू QR शी एकरूप आहे. म्हणून दोन कोनामधली बाजू, इथं दोन कोनामधली बाजू, म्हणून हे दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार एकरूप आहेत. दुसरी कसोटी बाकोबा कसोटी, SAS टेस्ट. त्याच्यामध्ये सुद्धा दोन बाजूमधला कोन. इथं दोन आकृत्या दिलेल्या आहेत. एका त्रिकोणाच्या दोन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत बाजूशी एकरूप असतील आणि त्यामध्ये समाविष्ट केलेला कोन जर एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप असतात. या ठिकाणी दोन त्रिकोण दाखवलेले आहेत, एकरूप त्रिकोण. याच्यामध्ये AB बाजू PQ शी एकरूप आहे, BC बाजू QR शी एकरूप आहे. हे समान चिन्हाने आपण दाखवलेलं आहे आणि त्या बाजूमधला समाविष्ट केलेला कोन B आणि Q एकरूप आहेत. म्हणून हे दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप आहेत. तिसरी कसोटी आहे बाबा कसोटी. याच्यामध्ये फक्त तिन्ही बाजू असतात. एका त्रिकोणाच्या 3 बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या 3 संगत बाजूशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण बाबा कसोटी म्हणजेच SSS टेस्टनुसार एकरूप असतात. याच्यामध्ये समान चिन्हांनी बाजू दाखवलेले. AB बाजू PQ बरोबर एकरूप आहे, BC बाजू QR शी एकरूप आहे आणि AC बाजू PR शी एकरूप आहे. म्हणजेच ह्या त्रिकोणाच्या 3 बाजू आणि ह्या त्रिकोणाच्या 3 बाजू एकरूप आहेत. म्हणून हे दोन त्रिकोण बाबा कसोटीनुसार एकरूप आहेत. चौथी कसोटी कर्णभुजा कसोटी, हायपोटेनियस साइड टेस्ट. ही कसोटी फक्त काटकोन त्रिकोणामध्ये असते आणि काटकोन त्रिकोणाचा कर्ण जो आहे तो कर्ण एकरूप असावा लागतो तरच ती कोणती कसोटी त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कर्णभुजा कसोटी. एका त्रिकोणाचा कर्ण दुसऱ्या त्रिकोणाच्या कर्णाशी एकरूप असेल आणि काटकोन करणाऱ्या दोन बाजूपैकी कोणतीही संगत बाजू जर एकरूप, या त्रिकोणाची संगत बाजू या त्रिकोणाच्या संगत बाजूवर एकरूप असेल, ही असली तरी चालते, पायाकडची असली तरी चालते, पण या दोन्हीपैकी कोणती तरी एक एकरूप असावी आणि म्हणून हे दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत.
इथं दोन काटकोन त्रिकोण दाखवलेले आहेत. बी कोण आणि क्यू कोण काटकोन आहेत. त्या दोन्हींचा कर्ण एकरूप आहे. एसी आणि पीआर हे कर्ण एकरूप आहेत आणि पायाकडची जी बाजू आहे बीसी आणि क्यूआर एकरूप आहे आणि म्हणून हे दोन काटकोन त्रिकोण कर्ण भुजा कसोटीनुसार एकरूप आहेत. सराव संचामध्ये काही आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरून आपण काय करायचं आहे, ते दोन दिलेले त्रिकोण कोणत्या कसोटीने एकरूप आहेत हे फक्त उत्तर लिहायचंय. तेवढं तुम्ही वहीमध्ये सोडवायचं आहे.